मुंबई आणि नवी मुंबईत दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. जोरदार वाऱ्यासह अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसानं हजेरी लावली, त्यामुळे वातावरणात काहीसा गारवा निर्माण झालाय. तर पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. पुण्यात अचानक अंधारून आलं आणि तुफान पाऊस सुरू झाला. विजांच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं. उत्तर पुणे जिल्ह्याच्या शिरूर आंबेगाव खेड तालुक्याला वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं झोडपलंय. आठवडाभरापासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आज जोरदार कमबॅक केलं. 3 तास झालेल्या पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नुकतीच लागवड झालेली कांदा टोमॅटो यासारखी पिकं या पावसामुळे धोक्यात आली आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर आलेल्या पावसामुळे ऑक्टोबर हिटपासून नागरिकांना काही साथ दिलासा मिळालाय. तिकडे रायगड जिल्ह्याच्या सर्वच भागांमध्ये कमी अधिक प्रमाणात परतीच्या पावसानं हजेरी लावली. महाड, पोलादपूर, माणगाव, म्हसळा या तालुक्यांना विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसानं झोडपलं, त्यामुळे अनेक भागांमध्ये वीजपुरवठा खंडित झालाय. दुसरीकडे भातपीक कापणीच्या कामाला सुरुवात झाली असताना झालेल्या पावसामुळे शेतीला फटका बसण्याची भीती आहे. बीड जिल्ह्यातल्या नागापूर हा प्रकल्प 100% भरलाय. पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते जलपूजन या ठिकाणी करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून कोरडं ठाक पडलेलं परळी तालुक्यातलं नागापूर धरण यंदा पहिल्यांदा 100% भरलंय.